पकड हा. परत एकदा मारता परत एकदा उडी मारून दाखवायचं वैभवन व्हिडिओ बंद केला लो पाणी खूप पाणी खूप अरे पाणी खूप पाणी खूप अरे चालू आहे ना दाखव ओके ओके हा अक्षय दादाला दाखव अक्षय काकाला इकडे घे मला घे गणपती बाप्पा गोली धोका कुठे पकडतो मोबाईल इकडे पकडतो